हॅलो गाईज, आपण या भागामध्ये प्रॅक्टिस सेट नंबर 40 क्वेश्चन सोडवणार आहोत. त्याच्यातील पहिला क्वेश्चन आहे, ड्रॉ लाईन एल, टेक पॉईंट पी एनिवेअर आउटसाईड द लाईन युझिंग अ सेट स्क्वेअर. ड्रॉ अ लाईन पी क्यू परपेंडिक्युलर टू लाईन एल. एक लाईन घ्यायला सांगितलेली आहे, त्याला नाव द्यायचं आहे एल. त्याच्या इथे कुठेतरी टेक पॉईंट पी, कुठेतरी एक पॉईंट पी घ्यायचा आहे. कुठे? आउटसाईड द लाईन. लाईनवरती घ्यायचा नाही आहे, कुठेतरी बाहेरच्या साईडला हा आपल्याला पॉईंट घ्यायचा आहे. युझिंग अ सेट स्क्वेअर ड्रॉ अ लाईन पी क्यू परपेंडिक्युलर टू लाईन एल. पी पॉईंट मिळालेला आहे आपल्या लाईनवरती, त्याला आपण नाव देऊ शकतो क्यू, किंवा तुम्हाला हवं असेल तर खाली तुम्ही नाव देऊ शकता क्यू, आणि तो पॉईंट तुम्ही परपेंडिक्युलर दाखवायचा आहे. ती लाईन तुम्हाला परपेंडिक्युलर दाखवायची आहे. आपण सुरुवात करूया. आधी लाईन एल घेऊया. आपण ही लाईन एल घेतलेली आहे, फार छोटी फार मोठी घ्यायची नाही आहे, मध्यम आकाराची 6 ते 7 सेंटीमीटर एवढी लाईन घ्यायची. तिला नाव देऊया लाईन एल. आता इथे आपण वरती असा हा पॉईंट पी घेऊया. आता आपण सेट स्क्वेअरचा यूज करून आपल्याला ह्याच्यावरती परपेंडिक्युलर काढायचा आहे. दोन्ही सेट स्क्वेअरचा उपयोग करूया, म्हणजे आपल्या इथे आता पट्टी अजिबातच लागणार नाही आहे. ही जर आपला आहे ते लावून घेऊया व्यवस्थित. कट टू कट लाईनला लाईन आपली दिसली पाहिजे, म्हणजे आपला परपेंडिक्युलर एकदम व्यवस्थित येईल. आता पॉईंट पीला आपण जॉईंट करून घेतलेलं आहे. आधी एक लाईन मारून घेऊया. आता अशीच ही जी लाईन आहे ती खाली घेऊया. तिथे आपला पॉईंट मिळालेला आहे लाईन एलवरती, नाव देऊया पी क्यू. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जे पण काढलेलं आहे त्याच्यामध्ये जे काही एक्स्ट्रा पॉईंट्स किंवा एक्स्ट्रा काही आले असेल ते खोडण्याच्या भानगडीत पडू नका. ॲज इट इज सगळ्या गोष्टी ठेवा. आता सेकंड क्वेश्चन आपण पाहूया. ड्रॉ लाईन ए बी, टेक पॉईंट एम एनिवेअर आउटसाईड द लाईन युझिंग अ कंपास अँड रुलर. ड्रॉ अ लाईन एम एन परपेंडिक्युलर टू लाईन ए बी. आपल्याला लाईन ए बी काढायला सांगितलेली आहे आणि एक पॉईंट घ्यायला सांगितलेला आहे, त्याला नाव द्यायला सांगितलेला एम. आउटसाईड द लाईन घ्यायला सांगितलेला आहे आणि मग कंपास आणि रोलरच्या मदतीने आपल्याला परपेंडिक्युलर काढायचा आहे, त्याला नाव द्यायचं आहे एम एन. जो लाईन ए बीवरती परपेंडिक्युलर ती लाईन असेल, ए बीचा परपेंडिक्युलर काढायचा आहे. मग आधी आपण लाईन मारून घेऊया, तिचं नाव आपण द्यायचं आहे लाईन ए बी. आपण 6 ते 7 सेंटीमीटरची एक लाईन काढून घेऊया. आता लाईनला आपण नाव देऊया ए बी. आपल्याला एक पॉईंट घ्यायचा आहे, त्याला नाव द्यायचं आहे एम. मी थोडासा वेगळा पॉईंट घेते आहे एम. आता काय करायचं आहे आपल्याला, त्याच्यावरती आपल्याला परपेंडिक्युलर काढायचा आहे, त्याला नाव द्यायचं आहे आपल्याला एम एन. आता काय करायचं, प्रथमतः एमवरती पॉईंटवरती ठेवायचा कंपास आपला, थोडासा दाबून घ्या म्हणजे तुम्हाला बरा पडेल. आता काय करा, आता ए बीवरती आर्क काढून घ्या, दोन्ही साईडला आर्क काढून घ्या. त्याला तुम्हाला हवं असेल तर नाव द्या. आपण इथे नाव देऊया एक्स आणि वाय पॉईंट्स. आता या एक्स आणि वायवरती थोडासा डिस्टन्स वाढवा
आणि एक्स जिथे आपल्याला पॉइंट मिळालेला आहे तिथे ठेवून आर्क काढा. मग वाय वरती ठेवून आर्क काढा. आता मिळालेला पॉइंट आणि आपला एम हा पॉइंट आपण मॅच करूया. हा बघा, इथे आपल्याला मिळालेला आहे पॉइंट आणि हा आपला एम पॉइंट. आपण मॅच करून घेऊया आणि इथे एम पॉइंट दिलेला आहे. तुम्ही इथे एन पॉइंट देऊ शकता किंवा तुम्ही इथे एन पॉइंट देऊ शकता. क्वेश्चन नंबर 3. ड्रॉ अ लाईन सेगमेंट ए बी ऑफ लेंथ 5.5 सेंटीमीटर, बायसेक्ट इट युझिंग अ कंपास अँड रुलर. आता आपल्याला त्यांनी ए बी आणि किती लेंथची घ्यायला सांगितलेली आहे, 5.5 सेंटीमीटर. तर आता आपण ती प्रथमतः घेऊया 5.5 सेंटीमीटरची. आता आपल्याला कट टू कट नाव द्यायचं आहे आपल्याला ए बी. आता आपल्याला काय करायचं आहे, अंदाजाने अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं आहे. बघा, जवळजवळ दिसतं आपल्याला, कळतं आहे अर्ध्यापेक्षा जास्त अंतर झालेलं आहे. आता एक खालच्या साईडला आर्क घ्यायचा आहे, एक वरच्या साईडला आर्क घ्यायचा आहे. सेम अंतर ठेवून आपल्याला बी वरनं आर्क घ्यायचा आहे. आता दोन्हीचे पॉइंट्स जे आहेत ते आपल्याला मॅच करायचे आहेत विथ द हेल्प ऑफ द रूलर. पॉइंट आधी हवं तर बघून घ्या. आता दोन्हीना मॅच करा तुमची परपेंडिक्युलर. तयार होईल.